अधीनस्थ, उन्होंने हमारे जैसे लोगों को ये पूछना नहीं चाहिए क्या है लोगों, अरे नौजवानों, अरे पढ़े लिखे लोगों, अरे ज्ञानी लोगों, अरे ज्ञानी लोगों, अरे जो है तो मुसलमानों, अरे दलितों, अरे हिंदू समाज के लोगों, अरे व्यापारियों, अरे अधिकारियों, अरे कर्मचारियों, अरे प्राध्यापकों, अरे मास्टरों, अरे जो है तो यहाँ के पढ़े लिखे लोग, आपने जो है ये सिल्लोड शहर के अंदर इतनी जो है तो जुल्म चल रहा था, हुकूमशाही चल रही थी, भ्रष्टाचार चल रहा था, जुल्म चल रहा था, आपने जो है 25 साल से सारा दूर होने के बाद तुमको दिमाग था, तुमको आंखें थी, तुमको जुबान थी, तुम्हारे हाथ थे, तुम्हारे पैर थे, तुमको आचार थे, तुमको विचार थे, तुम्हारे पास सोच थी, लेकिन तुमने यहाँ के लोगों को, यहाँ के समाज को, यहाँ की जो है तो नस्ल को, यहाँ पे जो है तो तुमने रास्ता क्यों नहीं बताया? जुल्म के खिलाफ तुमने क्यों नहीं लड़ा? तुम इंसान थे क्या जानवर थे? तुम अंधे थे क्या मुक्के थे क्या बहरे थे? बोलो क्या हुक्म है मेरे आका? सलमिया का, सलमिया स्कूल का जो है तो तोड़ डालो। क्या हुक्म है मेरे आका? उसके पत्ता निकालना है। क्या हुक्म है मेरे आका? उसकी पराठ में से और निकालना है। सब लोग चुप, क्योंकि 500 लिया बाबा, 500, 1000 लिया, 1000, मांडे खाया, नान खाया, क्योंकि बोरा बिरयानी भी ये खा लिया और सो गया। अब ये निकालेंगे कहाँ से? तो फिर ये टैक्स, अब ये टैक्स भरो। अभी तुमको जो है हमारा ये कहना है कि 25 साल तक ठीक है, बड़े का पठान के तरफ 22 तक मेरे तरफ 30,000 रुपये बाकी होंगे। आज मेरे हालात नहीं है पैसे भरने के। अभी कोरोना गया, कई लोगों को खाने को नहीं है, रोजी रोटी नहीं है, कर्जे में डूबे हैं, उनके घर में बीमारी चल रही है, इलाज को पैसे नहीं है, और तुमने ये नोटिस भेजे एवढा तक कर भरो।
ये नगर प्रॉपर्टी जो है, ये नगर पालिका की बिल्डिंग, ये नगर पालिका का इलाका, ये नगर पालिका की सारी जो है तो हद, ये कोई तुम्हारे बाप की मिल्कियत नहीं है। ये नगर पालिका, ये हमारे जितने 1 लाख लोग हैं, ये उनकी प्रॉपर्टी है। हमने तुमको चुनाव में जिताया, हमने तुमको वोट दिया, यहाँ के लोगों ने तुमको तुम्हारी काबिलियत बनाई, और यहाँ पे जो है तो नगर पालिका यानी पूरे नगर की पालन पोषण करने वाली, तुम्हारी प्रॉपर्टी की रक्षण करने वाली, तुमसे टैक्स वसूल करने वाली, तुमको पानी पिलाने वाली, तुम्हारे घरों को जो है तो अच्छा करने वाली, तुम्हारे को रास्ता बनाने वाली, तुमको जो है तो तकलीफ नहीं देने वाली, ये नगर पालिका का जो है तो फर्ज है, कर्तव्य है। लेकिन बड़ी दुख की बात है, बड़ी दुख की बात है क्या भाई 25-30 साल से नगर पालिका है, नगरपालिका आपल्या सगळ्या सिल्लोड वासियांची आहे। ही नगरपालिका आज जे सिल्लोड नगर परिषदेने अन्यायकारक आणि बेकायदेशीर कर वाढवले, त्यासाठी सर्वपक्षीय जो आंदोलन सध्या सुरू आहे, त्याला माझी सिल्लोडच्या नागरिकांना विनंती आहे की त्यांनी सगळ्यांनी यांना पाठिंबा द्यावा, यांच्या पाठिंब्यावर उभं राहावं, यांना सहकार्य करावं, कारण हे सगळे तुमच्यासाठी लढत आहेत। म्हणून लोकांनी जागरूकतेने या प्रश्नाकडे लक्ष देऊन या सर्व जेवढे छोटे पक्ष असतील त्यांना सहकार्य करावं अशी माझी नम्रतेची विनंती आहे। या पक्षाचा एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि या ठिकाणी सर्व पक्षीय मिळून आज नगरपालिकेने वाढवलेल्या कराच्या विरोधात आमच्या सर्व पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन छेडण्यात आलेले आहे। आमच्या ज्या मागण्या आहेत त्या न्याय्य मागण्या आहेत आणि म्हणून मी या नगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करू इच्छितो की तुम्ही वाढवलेला जो वाढीव कर आहे तो रद्द करून तो कमी करावा आणि इथल्या जनतेला, शहरातल्या सगळ्या नागरिकांना सुखसोयी कशा उपलब्ध होतील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे, म्हणून एवढंच या ठिकाणी बोलताना थांबतो। भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय किसान सभा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने जे आहे तर या ठिकाणी नगर परिषदेचे लफडे चालू आहे गेल्या 25 ते 30 वर्षापासून, त्या लफड्याच्या विरोधामध्ये जे आहे तर इथलं जे आहे तर झोपलेला प्रशासन, जे नगर परिषदेमध्ये जे झोपलेला प्रशासन आणि इथलं जे हुकुमशाही व्यवस्था आहे त्याला उद्ध्वस्त करण्यासाठी जे आहे तर इथे जे आहे तर आम्ही आज आंदोलन केलेलं आहे। आणि नगर परिषदेने जे आहे तर सक्तीचे जे करवाढ केलेली आहे, ते करवाढच्या विरोधामध्ये जे आहे तर हा आंदोलन होता। कारण की सर्वसामान्य जनता आज जे आहे तर मोठ्या कोरोना काळामध्ये जे आहे तर उद्योगधंदे केलेले आहेत आणि सर्वसामान्य जनता दिल्ली जे आहे तर परेशान असताना जे आहे तर इथली जनता जे आहे तर त्रस्त असताना जे आहे तर इथली हुकुमशाही व्यवस्थेने जे इथे नगराध्यक्ष असेल, शिव असेल किंवा उपनगराध्यक्ष असेल, यांनी जे आहे तर जनतेवर जे आहे तर मोठ्या प्रमाणावर जे आहे तर कर वाढून जे आहे तर एक प्रकारे अन्याय अत्याचार केलेला आहे। तरी मी भारतीय कम्युनिस्ट पक्ष तर्फे जे आहे तर कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांना विनंती करतो की त्यांनी जे आहे तर ताबडतोब मिटिंग घेऊन जे आहे तर हे जे लादलेलं जे कर आहे, जे गब्बर सिंग कर आहे, जे त्याला मी गब्बर सिंग कर म्हणतो, गब्बर सिंग जे कर जे लादलेलं आहे लोकांवर, जनतेवर, ते गब्बर सिंग करते त्यांनी रद्द करावा। सर यांनी जे सांगितलं त्याच्या व्यतिरिक्त घ्या 40 सेकंद। आज या लफडे वाजवा आंदोलनाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व पक्षाच्या वतीनं या ठिकाणी एक निदर्शन केलेलं आहे आणि त्या निदर्शनामध्ये आमच्या मागणी आहे की ज्या पद्धतीनं या ठिकाणी नगरपालिकाकडून अनेक जे अन्याय अत्याचार जे तर सर्वसामान्य लोकांवर, इथल्या व्यापाऱ्यावर, इथल्या जे तर सगळ्या जे तर लोकांवर मालमत्ता करधारक असतील, इथले व्यापारी असतील, इथले कर्मचारी असतील, इथले जे तर सगळं समाज जो सिल्लोड शहरामध्ये राहतो त्यांच्यावरती जे तर वेगळ्या पद्धतीने जे तर अन्याय केला जातात। मग ते बांधकाम परवानगीच्या रूपानं असेल, ना हरकत प्रमाणपत्राच्या रूपानं असेल, त्याच्यानंतर त्या ठिकाणी प्लॉटिंग काढायचे, 44 करायचं आहे या ठिकाणी, त्या पद्धतीनं असेल। पुन्हा सर्वात मोठी जे तर बाब या ठिकाणी आजूबाजूला जे शेतकरी ज्यांच्या शेत्या आहेत, जे तर शहराच्या लगत आलेल्या आहे, त्यांच्यावरती जे तर एक प्रकारची जे तर भीती म्हणून जे तर त्यांना जे तर आरक्षणाच्या बाबतीत तुमच्या जमिनीवर आरक्षण टाकलं जाईल, तुमची जमीन जे तर आम्ही जे
तर विकू देणार नाही, अशा पद्धतीचं जे तर एक दहशत या ठिकाणी जे तर या शहरामध्ये या नगरपालिकेच्या वतीने निर्माण केलेली आहे. दुसरी या ठिकाणी जे तर कोणी जर या ठिकाणी सांगायला आलं तर लोकांच्या मनामध्ये अशी भीती आहे की आमचं नळ कनेक्शन जे तर कट करण्यात येईल, आमचा ओटा तोडण्यात येईल, आमचं जे तर बेकायदेशीर काम जे आहे ते तोडण्यात येईल, आम्हाला जे तर नगरपालिकाकडून जे तर त्रास होईल, अशा पद्धतीची एक भीती जे तर नगरपालिकेची या पूर्ण सिल्लोड शहरामध्ये जे तर एक भीतीचं जे तर या ठिकाणी एक जे तर निर्माण केलेलं आहे भीतीचं प्रकरण. आणि त्यामुळे जे तर वातावरण जे तर निर्मित केलेलं आहे आणि त्याला कुठंतरी वाचा फुटली पाहिजे. लोकांना या ठिकाणी त्या भीतीच्या बाहेर, त्या दहशतीच्या बाहेर जे तर लोक आले पाहिजे. म्हणून जे तर आम्ही लोक आंदोलन याच्या आजपासून सुरू केलेलं आहे. याच्यानंतर ज्या लोकांना जे तर कायदेशीर लढाई